नमस्कार मंत्र आरोग्याचा मंडळी, आता आपण आपल्या इंद्रियांची माहिती आणि त्यांची निगा कशी राखायची याविषयी ऐकणार आहोत. आता चमचमीत खमंग पदार्थ पाहून किंवा दुसरं कोणी चटक मटक करत चिंच लोणचं असं जर खात असेल तर ते पाहून आपल्या तोंडाला सुद्धा पाणी सुटतं की नाही. गरम गरम पिठलं भाकरी किंवा आपल्या आवडीच्या इतर पदार्थांच्या आठवणीनं सुद्धा आपल्या तोंडाला पाणी सुटतं आणि हा अनुभव सर्वांनीच केव्हा ना केव्हा तरी घेतलाच आहे. या उलट रस्त्यावर अपघात बघून आल्यावर भूक न लागणं किंवा दवाखान्यात रुग्णाबरोबर जेवायला बसल्यावर जेवण न जाणं याचा सुद्धा अनुभव तुम्ही घेतला असेल. समजा आपले आई वडील रागावले असतील तर जेवणावरची वासना उडते हे सुद्धा आपण पाहिले. आता हे असं का घडतं याची माहिती थोडी घेऊयात ना. तोंडातील लाळ निर्माण करणाऱ्या ग्रंथींवर मेंदूच्या संदेशाचं नियंत्रण असतं. स्वयंप्रेरित अशा मज्जा संस्थेद्वारे यावर नियंत्रण ठेवलं जातं. आपल्याला आवडणारा पदार्थ दिसला किंवा आठवला तरी सुद्धा ही संस्था उत्तेजित होते आणि लाळग्रंथी लाळेची निर्मिती करण्यास उद्युक्त होतात. साहजिकच आपल्या तोंडाला पाणी सुटतं. जठर स्वादुग्रंथी आतडी यातील स्त्रावही काही प्रमाणात या स्वयंप्रेरित मज्जा संस्थेवरच अवलंबून असतो. या संस्थेच्या आदेशामुळेच आपल्या तोंडाला पाणी सुटतं आणि अशाच प्रकारे मानसिक अवस्था चांगली नसेल तर भूक लागत नाही आणि मग जेवणही जात नाही. एक मात्र पक्क, चव कळल्याशिवाय आपल्याला जेवण करणं अशक्यच होईल. गाढवाला गुळाची चव काय हे का म्हणतात ते आपल्याला माहिती आहे. तसं माणसाला गवताची चव काय असंही म्हणता येईल ना, पण बिचारा गाढव मात्र आपल्याला तसं म्हणत नाही. एखादा पदार्थ जिभेवर ठेवला की तात्काळ त्याची चव आपल्याला समजते. आपण त्याला चव म्हणतो त्या चवीची जाणीव मेंदूपर्यंत पोहोचवणाऱ्या स्वादांकुरात उष्णता थंडी स्पर्श आणि वासाचं ज्ञान या सगळ्या गोष्टीचा समावेश असतो. क्लोरोफॉर्मचा गोडसर वास हा प्रामुख्यानं स्वादांकुर उत्तेजित झाल्यामुळेच येतो. सर्दी झाल्यावर अन्न बेचव लागतं. वासाचं ज्ञान होत नसल्यामुळं नाक दाबल्यास उकडलेला कांदा किंवा सफरचंद यांची चव जवळजवळ सारखीच लागते. चवीमध्ये आपल्याला जाणवणाऱ्या सूक्ष्म फरक हे बऱ्याचदा या गोष्टींच्या वेगळ्या अशा वासामुळे असतात. याविषयी आणखी माहिती सांगते पण उद्याच्या भागात. नमस्कार.